सेकंड लेक्चर घेणार आहोत। तर ह्या सेकंड लेक्चरमध्ये फर्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहिलं की डेफिनेट इंटिग्रलमध्ये द थेरम्स ऑन फंडामेंटल थेरम्स ऑन इंटिग्रल कॅल्क्युलस। सेकंड फाइंड द डेफिनेट इंटिग्रल बाय यूजिंग द प्रॉपर्टीज। नाउ इन अ लेक्चर सेकंड वी विल सी द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू दीज टू पॉइंट्स। Here the first example is like this. All these examples are solve examples. See here the first example is integration to the limit 1 to 3. One, the integrand part is 1 divided by square root of 2 plus x plus square root of x dx. Is it correct? Here the solution of these problems is like this. Let I equal to, these are the integrand. Then here is a denominator is a rationalizing the denominator here. Then take its conjugate pair, multiply its numerator and denominator. The conjugate pair of these denominator is square root of 2 plus x minus square root of x multiplying numerator and denominator. Is it correct? Then multiply numerator and denominator. 1 multiplied by this is square root of 2 plus x minus square root of x and multiply denominator square root of 2 plus x multiplied by square root of 2 plus x is 2 plus x minus plus multiplied by minus is minus and square root of x multiplied by square root of x is x. Therefore, plus x minus x get cancelled. Now the next step is like this. I equal to 1 by 2 integration to the limit 1 to 3 square root of 2 plus x minus square root of x. ते divide by 2 उरलेला होता तो 2 आपण 1 divide by 2 काढलेला आहे कॉन्स्टंट म्हणून इंटिग्रेशनच्या बाहेर. देन इंटिग्रेंट इज इंटिग्रेशन ऑफ दीज स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस x इज 2 प्लस x द 1 divide by 2 and its integrand is 3 divide by 2 divide by 3 divide by 2 minus integrand of square root of 3 x raised to 3 by 2 divided by 3 by 2 and to the limit 1 to 3. Now put the upper limit minus lower limit. Put here upper limit is 3, 3 plus 2 is a 5, it's square. Is it correct? हे example आपल्याला simplify करायचं असेल तर इथं denominator अगोदर simplify केलेला आहे. 3 divided by 2, 3 divided by 2, take its common, then multiply 1 divided by 3, then in remains 2 plus x raised to 3 by 2 minus x raised to 3 by 2, the limit 1 to 3. Put upper limit minus initial limit. See here, upper limit is a 3, put here 3 like this, minus lower limit is 1, 2 plus 1 like this, and this 2 plus 3 is 5 raised to 3 by 2 minus 1 plus 2 is 3 raised to 3 by 2 minus 2 plus 1 3 by 3 raised to 3 by 2 plus 1 raised to 3 by 2. Then 5 raised to 3 by 2 minus 2 raised to see here 5 raised to 3 by 2. Here minus 3 by 2 minus 3 raised to 3 by 2 minus 3 raised to 3 by 2 is a 2 multiplied by 3 raised to 3 by 2 plus 1 raised to 3 by 2. 1 raised to 3 by 2 means 1. Here this is 1. This is as it is. 5 raised to 3 by 2 minus 2 multiplied by 3 raised to 3 by 2 plus 1. This is the integral of. Second example, integration to the limit 0 to pi by 2, integration of square root of 1 minus cos 4x dx. Here, first we consider I equal to the integrand part. Whenever we find the integrand, integration, this. Then 1 minus cos 2 theta equal to 2 sin square theta. Here, 2 theta is replaced by 4x. Is it correct? Therefore, 1 minus cos 4x is 2 sin square 2x dx. And square root of this, see here, sin square 2x
is 1 minus cos theta equal to 2 sin square a by 2. ते इथे ही फॉर्म्युले वापरलेली आहे 1 minus cos theta ची फॉर्म्युला. पण इथे cos theta theta आहे काय आहे 4x आहे. म्हणून इथे बघा इंटिग्रेशन टू द लिमिट 0 टू पाय बाय 2 स्क्वेअर रूट ऑफ 2 sin square 2x dx. स्क्वेअर रूट ऑफ 2 टेक आउटसाइड द इंटिग्रेशन अँड sin square 2x इज स्क्वेअर रूट ऑफ दिस sin 2x dx. देन स्क्वेअर रूट ऑफ 2 इंटिग्रेशन टू द लिमिट 0 टू पाय बाय 2 sin 2x dx. Then square root of 2 integration of sin 2x is minus cos 2x and cos 2x integral of 2x is 1 divided by 2 and to the limit 0 to pi by 2. Now first put upper limit minus initial limit or lower limit. Cos 2 multiplied by pi by 2 is pi. Here 2 multiplied by pi by 2 minus lower limit is cos 2 multiplied by 0 means 0. Therefore, minus 2 square root of 2. Here, to take it outside, then cos pi minus cos 0. Cos pi means minus 1 and cos 0 is 1. Minus 1 minus 1 minus minus 1 minus 1 minus 2. Minus 2 multiplied by ani ha divide mhanun to cancel will. So minus multiplied by minus plus square root of 2. The value of given integration. Third example, integration to the limit 0 to pi by 2 cos cube x dx. So, okay, इथे integrand काय दिले आपल्याला cos cube दिलेलं आहे. तर याचा integration आपल्याला find करायचं. Now first write I equal to the solution of this I equal to integration to the limit 0 to pi by 2 cos cube x dx. Here cos cube. Then we apply here the formula cos 3x equal to what is the formula? This cos 3x equal to cos cube x minus 3 cos x like this. Then the formula of cos cube x is cos 3x plus 3 cos x dx. Here 1 by divided by 4 like this. And this 1 divided by 4 is a constant. Take outside the integration. Next step. Then integration of cos 3x. Cos 3x. The integration of cos 3x is sin 3x. And integration of 3x is 1 divided by 3 plus 3 is constant, take outside the integral, and integration of cos x is sin x and to the limit 0 to pi by 2. These are the upper limit and this is the lower limit. Then simplify next, 1 divided by 4, put upper limit minus lower limit here, upper limit minus lower limit is 0 like this. 1 divided by 2, 3 sin 3 multiplied by pi by 2 plus 3 multiplied by sin pi by 2. The next step is 1 divided by 4, 1 divided by 3 sin 3 pi by 2 plus 3 sin pi by 2 minus 1 divided by 2 sin 0 plus 3 sin 0. See here, 1 divided by 4 minus sin 3 pi by 2 means 1 divided by 3. Plus 3 minus sin 0 is 0 plus sin 0 is 0. Then this part is 0. Then simplify this. 1 minus 1 by 3 plus 3 is minus 8 by. Is it correct? See here 3 multiplied by 3 is 9. 9 minus 1 is 8 divided by 3. And 1 multiplied by 8. And 2 multiplied by 3 is 12. Therefore, simplify this, we get divided by 3 the value of one integration. Yeah, integration chi value aplyala ya paddhatine find karta yete. Tyanantar e next problem baga. Example 4, integration to the limit 0 to pi by 4 sec square x divided by 2 tan square x plus 5 tan x plus 1 dx. Ata he integration he aplyala find karayche ahe. Tar solution det astana agodar tyala I equal to manun ghyaycha. Let I equal to the given integration. Here put sec square tan x equal to t. Ata itha tan x equal to t put karaycha. Therefore take its derivative, tan x equal to tan x, derivative of tan x is sec square x dx, and derivative of t is with respect to x means dt like this. Then simplify this, dx equal to
dt डिवाइड बाय sec square x, हे याला सिंप्लीफाय करायचं, dx काढायचा, तो इथं पुट करायचा आपल्याला, dx इक्वल टू dt डिवाइड बाय sec square x. ऍट द टाइम ऑफ बाय पुट tan x इक्वल टू t, द लिमिट इज चेंज, फर्स्ट लिमिट इज x, देन सेकंड बाय पुटिंग दिस सेकंड लिमिट इज व्हेरीज t, देन एज x व्हेरीज फ्रॉम 0 टू पाय बाय 4, देन t व्हेरीज फ्रॉम 0 टू 1. आता बघा हे लिमिटचे व्हॅल्यू कशा काढलेल्या आहेत, ज्या वेळेस आपण हे इंटिग्रँड मध्ये पुट करणार आहेत tan x इक्वल टू t, तर हे इंटिग्रेशन t मध्ये जाणार आहे, मग t मध्ये झाल्यानंतर इथं हे x चे लिमिट दिलेले आहेत, x मध्ये आहेत, x काय व्हेरीज होतो 0 टू पाय बाय 4, तर t काय व्हेरीज होणार आहे 0 टू 1 व्हेरीज होणार आहे, म्हणजे त्या व्हॅल्यू कशा फाईंड करायच्या बघा, इथं t इक्वल टू tan इनिशियल काय आहे 0, म्हणून tan 0 इक्वल टू t, म्हणून हे लोअर लिमिट काय झालं tan 0 म्हणजेच 0, त्यानंतर फायनल लिमिट अप्पर लिमिट काय आहे t इक्वल टू tan पाय बाय 4 अँड tan पाय बाय 4 इज 1, म्हणून t चा अप्पर लिमिट मध्ये काय होणार आहे, t हा व्हेरीज झाला तो 1 झाला, म्हणून गिवन इंटिग्रेशन बघा, I इक्वल टू इंटिग्रेशन टू द लिमिट 0 टू 1 sec स्क्वेअर x dx, बघा इथं sec स्क्वेअर x dx इक्वल टू dt पुट केलं, अँड tan x असेल त्याच्याऐवजी काय पुट करायचं आपल्याला, t पुट करायचं, म्हणजे गिवन इंटिग्रल तुम्हाला या पद्धतीने भेटेल, बघा 1 डिवाइड बाय 2 स्क्वेअर प्लस 40 प्लस 1 dt. दीज आर दी टाइप्स ऑफ 1 डिवाइड बाय ax स्क्वेअर प्लस bx प्लस c. इंटिग्रेशन ह्या टाइप मध्ये असेल तर त्याला आपण इनडिफिनाइट इंटिग्रल मध्ये सॉल्व केलेलं आहे, तसंच इथं सॉल्व करायचं आणि शेवटी लिमिटच्या व्हॅल्यू पुट करायचं. बघा मग इथं इथं टी स्क्वेअरचा कोएफिशियंट काय करायचा आपल्याला, 1 करायचा आहे, देन टेक इट द कॉमन 2, देअरफोर 1 डिवाइड बाय 2 आउटसाइड द इंटिग्रेशन, देन टी स्क्वेअर प्लस 4 डिवाइड बाय 2 मीन्स 2t प्लस 1 डिवाइड बाय 2, तर इथं 2 कॉमन काढलेलं आहे, म्हणून हे क्वाड्रेटिक इक्वेशन ह्या पद्धतीने झालेलं आहे. त्यानंतर हे क्वाड्रेटिक इक्वेशन स्क्वेअर कम्प्लिटिंग मेथड मध्ये एक्सप्रेस केलेलं आहे. बघा हाऊ वी कॅन एक्सप्रेस द क्वाड्रेटिक इक्वेशन इन स्क्वेअर कम्प्लिटिंग मेथड, तर इथं स्क्वेअर कम्प्लिटिंग मेथड मध्ये एक्सप्रेस करत असताना टी चा कोएफिशियंट बघायचा, टी स्क्वेअरचा नाही, टी चा कोएफिशियंट काय आहे 2, म्हणून 1/2 मल्टिप्लाइड बाय 2 इट्स ब्रॅकेट स्क्वेअर, जे 2 गेट कॅन्सल, 1 स्क्वेअर इज 1, म्हणून इथं प्लस 1 आणि मायनस 1 केलेलं आहे आपण. बघा आता हे सबस्टिट्यूशन कसे केलेले आहे की इथं क्वाड्रेटिक इक्वेशन स्क्वेअर कम्प्लिटिंग मेथड मध्ये एक्सप्रेस करत असताना टी चा कोएफिशियंटला 1/2 ने मल्टिप्लाय करायचं आणि जे आहे त्याला त्याचा स्क्वेअर करायचा, म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 1/2 इट्स ब्रॅकेट स्क्वेअर, 2 गेट कॅन्सल, द स्क्वेअर ऑफ 1 इज 1, देअरफोर प्लस 1 मायनस 1 करायचा. मग हे प्लस 1 मायनस 1 केल्यानंतर आपल्याला टी स्क्वेअर प्लस 2t प्लस 1 इज टी प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर, अँड मायनस 1 प्लस 1/2 मायनस 1/2, मग मायनस 1/2 हा कसा लिहिता येईल आपल्याला, बघा मायनस 1 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 इट स्क्वेअर, म्हणजे याचा स्क्वेअर केला तर काय होतो तो 1/2 येतो. मग इथं फॉर्म्युले वापरायचे आपण, बघा आता इथं इंटिग्रेशन टू द लिमिट, इंटिग्रेशन टू द लिमिट, कारण आपण डेफिनाइट इनडिफिनाइट इंटिग्रल मध्ये स्पेशल इंटिग्रेशन फाइंड केलेलं होतं, तर ते स्पेशल इंटिग्रेशन काय आहे की इंटिग्रेशन 1 डिवाइड बाय x स्क्वेअर मायनस a स्क्वेअर dx इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 2a लॉग x मायनस a डिवाइड बाय x प्लस a असं फाइंड केलेलं होतं, म्हणून त्याच पद्धतीने इथं सुद्धा 1 डिवाइड बाय x स्क्वेअर मायनस a स्क्वेअर इज 1 डिवाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय a लॉग a मायनस x मायनस a डिवाइड बाय x प्लस a अँड टू द लिमिट 0 टू 1. मग याला सिम्प्लिफाय करायचं, आता बघा इथं सिम्प्लिफाय केल्यानंतर काय होईल, बघा 2t प्लस 1 मायनस 1 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 3 याने मल्टिप्लाय करायचं आणि डिवाइड करायचं, म्हणजेच आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ 2 स्क्वेअर रूट ऑफ 2 कॅन्सल झाला आणि हा स्क्वेअर रूट ऑफ 2 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 म्हणजे काय झाला, इथं 2 डिवाइड बाय 1 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 आणि हा उलटून काय झाला, गुणिले झाला, म्हणून स्क्वेअर रूट ऑफ 2 डिवाइड बाय 2 हा झाला आपल्याला. इथं 2 मल्टिप्लाइड बाय 2 इज 4 अँड 1 डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ 2 इज अ रेसिप्रोकल ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 2 अँड लॉग हे आपल्याला येत आहे, बघा 1 डिवाइड बाय 0 टू फॉर लिमिट इज 1. मग ते लिमिट आपल्याला फाइंड टाकायचं असेल तर स्क्वेअर रूट ऑफ 2 डिवाइड बाय 4 लॉग a मायनस लॉग, या पद्धतीने
लॉग ए माइनस लॉग बी तर आपण लॉग ए माइनस लॉग बी नाही इथं आपल्याला अपर लिमिट टाकलं आणि हे लोअर लिमिट टाकलं हे अपर लिमिट आणि हे लोअर लिमिट टाकल्यानंतर बघा अपर लिमिट मायनस लोअर लिमिट याला सिम्प्लिफाय करायचं याला सिम्प्लिफाय केल्यानंतर हे भेटेल तर झिरो मल्टीप्लाइड बाय टू स्क्वेअर रूट ऑफ टू मायनस वन स्क्वेअर रूट ऑफ टू प्लस वन हे भेटेल आपल्याला हे झिरोच झाले म्हणून शेवटी सिम्प्लिफाय केलं तर आपल्याला या पद्धतीने भेटेल लॉग ए मायनस लॉग बी हेच लॉग ए डिवाइड बाय बी या पद्धतीने सुद्धा लिहिता येईल बघा हे डिवाइडचं साईन लॉग ए डिवाइड बी हा लॉगरिथमचा रूल वापरायचा इथं शेवटी तुम्हाला स्क्वेअर रूट ऑफ टू डिवाइड बाय फोर मल्टीप्लाइड बाय लॉग ए मल्टीप्लाइड बाय याचा रेसिप्रोकल होईल इन्व्हर्टेड होईल स्क्वेअर रूट ऑफ टू प्लस वन डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ मायनस वन दिस इज द फायनल इंटिग्रल दस स्क्वेअर रूट ऑफ टू डिवाइड बाय फोर लॉग थ्री प्लस स्क्वेअर रूट ऑफ टू डिवाइड बाय थ्री मायनस स्क्वेअर रूट ऑफ टू याने याला मल्टीप्लाय करायचा न्यूमरेटर न्यूमरेटर डिनॉमिनेटर डिनॉमिनेटर तर फायनल इंटिग्रेशन तुम्हाला ह्या पद्धतीने भेटणार आहे त्यानंतर हे एक्झाम्पल फाईव्ह इंटिग्रेशन टू द लिमिट वन टू टू लॉग एक्स डिवाइड बाय एक्स स्क्वेअर डी एक्स तर इथं पहिल्यांदा सोडत असताना अगोदर मानून घ्यायचं की हे इंटिग्रँड आय इक्वल टू त्यानंतर याला सॉल्व्ह करत असताना बघा इथं वन डिवाइड बाय एक्स स्क्वेअर लॉग एक्स याला सेपरेट केलेले आहेत सेपरेट केल्यानंतर लॉग एक्स आता इथं इंटिग्रेशन बाय पार्ट्स वापरायचा बघा इथं इंटिग्रेशन बाय पार्ट्स कसं वापरायचं अगोदर एल आय ए टी ह्या ह्या नियमानुसार हे दोन फंक्शनचं आपल्याला हिअर द इंटिग्रँड इज एक्सप्रेस ॲज अ प्रॉडक्ट ऑफ टू डिफरंट फंक्शन्स असे असतील तर त्यावेळेस त्यांचं ऑर्डर आपल्याला लावणं महत्त्वाचं आहे म्हणून एल आय ए टी ई ह्या लिट्टे नावाच्या रूलप्रमाणेनुसार या रूलनुसार आपल्याला हे फंक्शन ऑर्डर लावावं लागेल एल म्हणजे काय लॉगॅरिथमिक फंक्शन नंतर अल्जेब्रिक फंक्शन म्हणून इथं इंटिग्रेशन बाय पार्ट्स वापरल्यानंतर यू इंटिग्रेशन ऑफ वी मायनस इंटिग्रेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ यू इंटिग्रेशन ऑफ वी डी एक्स इथं लॉग एक्स वन डिवाइड बाय एक्स स्क्वेअरचं इंटिग्रल येईल मायनस वन डिवाइड बाय एक्स टू द लिमिट वन टू टू इथं इंटिग्रेशन वन टू टू डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज वन डिवाइड बाय एक्स अँड इंटिग्रेशन ऑफ वन डिवाइड बाय एक्स स्क्वेअर इज मायनस वन डिवाइड बाय एक्स एक्स डी एक्स हा एक्स आणि हा एक्स मल्टीप्लाय केला तर हा मायनस मिळवा मायनस प्लस होतील बघा हा प्लस झाला म्हणून इथं बघा लॉग एक्स मल्टीप्लाइड बाय मायनस वन डिवाइड बाय एक्स मीन्स मायनस वन डिवाइड बाय एक्स लॉग एक्स टू द लिमिट वन टू टू प्लस इंटिग्रेशन टू द लिमिट वन टू टू वन डिवाइड बाय एक्स स्क्वेअर डी एक्स याचं इंटिग्रेशन काढायचं ते इथं आपण व्हॅल्यू पुट केली नाही फक्त याचं इंटिग्रेशन काढलं वन डिवाइड बाय एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन काय आलं मायनस वन डिवाइड बाय एक्स टू द लिमिट वन टू टू म्हणून अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट टाकायचं मायनसने याला मल्टिप्लाय केलंय म्हणून अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट मायनस अप्पर लिमिट टू डिवाय वन डिवाइड बाय टू मायनस लोअर लिमिट वन डिवाइड बाय वन याला सिम्प्लिफाय करायचं लॉग टू वन मायनस वन डिवाइड बाय टू लॉग टू मायनस हा झिरो झाला लॉग वन म्हणजे झिरो मायनस वन डिवाइड बाय टू मायनस मायनस प्लस वन हे इथं हा मायनस वन डिवाइड बाय टू आणि मायनस वन डिवाइड बाय टू लॉग वन इज झिरो येतो म्हणून सिम्प्लिफाय केलं तर शेवटी तुम्हाला ह्या पद्धतीने अरे बघा वन डिवाइड बाय टू वन मायनस लॉग टू त्यानंतर इंटिग्रेस सिक्स नंबरचा प्रॉब्लेम इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू कॉस एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस एक्स प्लस साईन एक्स डी एक्स आता इथं हे इथं सबस्टिट्यूशन्स करावं लागेल आपल्याला म्हणून सुरुवातीला आपल्याला सबस्टिट्यूशन्स मीन पुट करावं लागेल तर पहिल्यांदा आय इक्वल टू इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू कॉस एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस एक्स प्लस साईन एक्स डी एक्स बघा मग इथं सबस्टिट्यूशन्स केल्यानंतर कॉस एक्सचा फॉर्म्युला लिहायचा कॉस एक्स मीन्स कॉस स्क्वेअर एक्स मायनस साईन स्क्वेअर एक्स फॉर्म्युला लिहिला वन प्लस कॉस एक्स प्लस साईन एक्स तर इथं बघा वन वन मीन्स आता वनचा फॉर्म्युला कसा लिहायचा बघा कॉसचा फॉर्म्युला काय लिहिला आपण कॉसचा फॉर्म्युला जर लिहिला तर काय लिहिला आपण कॉस स्क्वेअर एक्स बाय टू प्लस साईन स्क्वेअर एक्स मायनस साईन स्क्वेअर एक्स बाय टू आणि साईन एक्स म्हणजेच काय कॉस एक्स बाय टू इथं हा फॉर्म्युला लिहिला बघा साईन एक्स म्हणजेच काय टू साईन एक्स बाय टू कॉस एक्स बाय टू हा वन प्लस कॉस एक्स म्हणजेच टू कॉस स्क्वेअर एक्स
एक्स बाय टू इथं वन प्लस कॉस एक्स चा फॉर्म्युला लिहिला, त्यानंतर साईन साईनचा फॉर्म्युला काय, टू साईन एक्स बाय टू कॉस एक्स बाय टू, त्यानंतर त्याला सिम्प्लिफाय केलं. बघा इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू कॉस एक्स बाय टू मायनस साईन एक्स बाय टू कॉस एक्स बाय टू प्लस साईन एक्स बाय टू, म्हणजेच कॉस स्क्वेअर एक्स बाय टू मायनस साईन स्क्वेअर एक्स बाय टू होतं. म्हणून ए मायनस बी ए प्लस बी हा एक्सपान्शन फॉर्म्युलेने लिहिलं आहे. त्यानंतर टू कॉस एक्स बाय टू कॉमन काढला आहे तर ब्रॅकेटमध्ये काय राहील, कॉस एक्स बाय टू प्लस साईन एक्स बाय टू, तर इथं कॉस एक्स बाय टू प्लस साईन एक्स बाय टू कॅन्सल. ते इथं आपल्याला फक्त इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू कॉस एक्स बाय टू मायनस साईन एक्स बाय टू डिवाइड बाय टू कॉस एक्स बाय टू हा सेपरेट करायचा, आपण दोघांना सेपरेट इथं सेपरेट करून टाकायचा. कॉस एक्स बाय टू डिवाइड बाय टू कॉस कॉस एक्स बाय टू मायनस साईन एक्स बाय टू डिवाइड बाय टू कॉस एक्स बाय टू, ते याला सिम्प्लिफाय केलं तर काय होईल, तो वन डिवाइड बाय टू वन डिवाइड बाय टू राहील. आणि इथं वन डिवाइड बाय टू साईन डिवाइड बाय कॉस मीन्स टॅन आय येईल. लक्षात आलं, इथं हा वन डिवाइड बाय टू वन डिवाइड बाय टू कॉमन काढायचा आणि तो कॉन्स्टंट असल्यामुळे इंटिग्रेशनच्या बाहेर लिहायचा. इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू इथं वन उरला मायनस टॅन एक्स बाय टू डी एक्स, त्यानंतर आता याचं इंटिग्रेशन फाईन करायचं. वनचं इंटिग्रेशन एक्स मायनस टॅन एक्सचं एक्स बाय टू, याचं इंटिग्रेशन घ्यायचं असेल तर लॉग सेक्स एक्स बाय टू डिवाइड बाय वन बाय टू आणि टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू या पद्धतीने येईल. मग पुढे सिम्प्लिफाय करायचे, व्हॅल्यू टाकायच्या, फायनल लिमिट अप्पर लिमिट लोअर लिमिट अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट बाय करायचं. इथं सेक पाय बाय फोर प्लस स्क्वेअर रूट ऑफ टू या पद्धतीने, आणि सेक झिरो म्हणजेच काय, झिरो आहे. शेवटी याला सिम्प्लिफाय केलं तर वन डिवाइड बाय टू पाय बाय टू मायनस टू लॉग आय इक्वल टू या वन बाय टू ने मल्टीप्लाय करायचं, पाय बाय टू बाय टू इज पाय बाय फोर लॉग स्क्वेअर ऑफ टू, दिस इज द फायनल इक्वेशन. त्यानंतर हे सेवन नंबरचं एक्झाम्पल बघा, इव्हॅल्युएट द इंटिग्रल इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स युजिंग द प्रॉपर्टी. आता इथं प्रॉपर्टी वापरायची आपल्याला, दीज आर द प्रॉपर्टी नंबर सेवन. आता ही सेवन नंबरची प्रॉपर्टी वापरायची, बघा काय आपण मगाशी शिकलो आपण लेक्चर नंबर फर्स्टमध्ये ही प्रॉपर्टी काय आहे ती इथं दिलेली आहे, बघा आहे का नाही. ह्या प्रॉपर्टीचा वापर करायचा आपण. मग फर्स्ट कन्सिडर आय इक्वल टू इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स, इथं टू ऐवजी काय इथं पाय आहे. बघा इथं झिरो टू टू पाय बाय टू, आता इथं टू ने मल्टिप्लाय आणि डिव्हाइड केलेलं आहे आपण, झिरो टू पाय बाय टू कॉस स्क्वेअर एक्स बाय टू. मग इथं बघा झिरो टू पाय बाय टू कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स प्लस इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय बाय टू, म्हणजे हा पाय बाय टू किती, इथं टू येत, म्हणून आपण बघा टू कसा लिहिलं आहे, झिरो टू पाय बाय टू प्लस झिरो टू पाय बाय टू टू कॉस पाय मायनस एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. हे इथं ही प्रॉपर्टी वापरली, बघा झिरो टू टू ए असेल तर ए आणि ए घेतलं आहे, म्हणून इथं टू पाय बाय टू असेल तर पाय बाय टू घेतला आणि टू ए मायनस एक्स, टू ए म्हणजे काय इथं, बघा टू ए मायनस ए म्हणजे काय आहे, टू टू कॅन्सल म्हणून पायच राहिला तिथं, बरोबर का नाही. त्याला जर सिम्प्लिफाय केलं तर हा पायच राहिला, बघा मग हे ह्या पद्धतीने. त्यानंतर याचं इंटिग्रेशन घ्यायचं, याचं इंटिग्रेशन बघा कॉस पाय मायनस एक्स म्हणजे कॉस पाय मायनस थीटा म्हणजे काय, मायनस कॉस थीटा. इथं बघा कॉस पाय मायनस एक्स इक्वल टू मायनस कॉस थीटा, अर्धा अलाइड अँगल, हा अलाइड अँगल इथं वापरलेला आहे, स्क्वेअर आहे म्हणून तो काय झाला कॉस स्क्वेअर स्क्वेअर करायचा. ते कॉस पाय मायनस एक्स म्हणजे मायनस कॉस एक्स आणि स्क्वेअर केला तर काय झाला तो प्लस कॉस स्क्वेअर एक्स, ते हा आणि हा सेम आहे म्हणून टू इक्वल टू इक्वल टू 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 इंटिग्रेशन लिमिट झिरो टू पाय बाय टू कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स. त्यानंतर आता याचं इंटिग्रेशन फाईन करायचं, कॉस स्क्वेअर एक्स म्हणजे प्लस कॉस टू एक्स डिवाइड बाय टू ए, म्हणून टूला टू केला, हा फॉर्म्युला इथं उरला कॉस टू एक्स डी एक्स. याचं इंटिग्रेशन घ्यायचं, वन इंटिग्रेशन एक्स एक्स इंटिग्रेशन आणि लिमिट दिलेले आहेत लोअर लिमिट आणि हे अप्पर.
अपर लिमिट माइनस लोअर लिमिट सिंप्लिफाय करायचे तुम्हाला पाय बाय टू दिलेल्या गिव्हन इंटिग्रल भेटणार आहे. त्यानंतर आहे एक्झाम्पल एट. आता बघा इथं प्रॉपर्टी आहे, इथं सुद्धा प्रॉपर्टी वापरावं लागेल आपल्याला. हे एक्झाम्पल सोडत असताना प्रॉपर्टी वापरत असताना बघा मायनस ए टू प्लस ए इंटिग्रेशन टू द लिमिट मायनस ए टू प्लस ए गिव्हन ऑडची प्रॉपर्टी वापरावं लागेल आपल्याला. मग ती प्रॉपर्टी काय आहे, हे इंटिग्रेशन सोडत असताना आय इक्वल टू इंटिग्रेशन टू द लिमिट मायनस पाय टू प्लस पाय एक्स वन प्लस साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स. हे ह्या एक्सने याला मल्टीप्लाय करायचा. एक्स मल्टीप्लाय वन इज एक्स प्लस एक्स मल्टीप्लाय बाय साईन एक्स इज एक्स साईन एक्स स्टेपमध्ये. ते हे मल्टीप्लाय केल्यानंतर काय होईल, एक्स प्लस एक्स साईन एक्स तर एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स आणि एक्स साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स पद्धतीने आपण सेपरेट केलेलं आहे. केलं का नाही, इथं सम केले दोघांची सेपरेट केलेली, म्हणून एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स आणि एक्स साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स. मग द फंक्शन्स एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स इज अ ऑड फंक्शन. हे ऑड फंक्शन आहे. अँड द फंक्शन एक्स साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स इज अ इव्हन फंक्शन. हे ऑड फंक्शन झालं आणि हे इव्हन फंक्शन. ऑड फंक्शन असेल तर त्याचं इंटिग्रेशन मायनस ए टू प्लस ए याचं इंटिग्रेशन काय येणार आहे, झिरो येणार आहे. इथं झिरो टाकलं. आणि हे इव्हन फंक्शन असेल तर टू मल्टीप्लाइड बाय, बघा ही प्रॉपर्टीज आहे आपली, मायनस इंटिग्रेशन टू द लिमिट मायनस ए टू प्लस ए एफ ऑफ एक्स डी एक्स इफ द फंक्शन इज इव्हन. हे फंक्शन इव्हन आहे म्हणून टू मल्टीप्लाइड बाय फंक्शन येईल, झिरो टू पाय एफ ऑफ एक्स डी एक्स इफ एफ इज इव्हन. आणि ऑड असेल तर झिरो येणार आहे, म्हणजे हे फंक्शन झिरो येणार आहे आणि हे फंक्शन पण कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा आय इक्वल टू झिरो प्लस टू मल्टीप्लाइड बाय इंटिग्रेट झिरो टू पाय एक्स साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स. मग ते सोडत असताना बघा इथं याला सिम्प्लिफाय करायचं, याला इक्वेशन फर्स्ट म्हणायचं. त्यानंतर प्रॉपर्टी इथं आता बघा झिरो टू पाय इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय तर एक्स इज रिप्लेस बाय पाय मायनस एक्स करायचं. पाय मायनस एक्स साईन पाय मायनस एक्स प्रॉपर्टी नंबर फिफ्थ वापरलेली आहे आपण. बघा प्रॉपर्टी नंबर फिफ्थ वापरलेली, पाय पाय मायनस एक्स साईन पाय मायनस एक्स डिवाइड बाय वन एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. इथं पाय मायनस एक्स आणि साईन पाय मायनस थीटा म्हणजे साईन थीटा, वन प्लस कॉस पाय मायनस एक्स म्हणजे काय, मायनस कॉस थीटा आणि त्याचा स्क्वेअर केला तर काय झाला, तो प्लस झाला. बघा वन प्लस आता स्क्वेअरच केला त्याचा तर हा प्लस झाला आणि कॉस एक्सचा स्क्वेअर केला तर कॉस स्क्वेअर एक्स. इथं बघा साईन एक्सने याला मल्टीप्लाय केलेलं आहे, पाय साईन एक्स मायनस एक्स साईन एक्स या पद्धतीने मल्टिप्लिकेशन. त्यानंतर पाय साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स हे एक इंटिग्रेशन झालं. त्यानंतर दुसरं झालं टूने मल्टीप्लाय करायचं. त्यानंतर दुसरं काय झालं, मायनस एक्स साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स. आता इथं टू पाय कॉन्स्टंट आहे म्हणून तो बाहेर काढलेला आहे, पाय कॉन्स्टंट आहे दोघांमध्ये याच्यामध्ये म्हणून तो बाहेर काढला आहे, इथं आलेला नाही आहे तो पाय, हा बाहेर काढलेला आहे. त्यानंतर यांचं इंटिग्रेशन फाईन करायचं, म्हणून टू पाय इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय साईन पाय साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स डी एक्स मायनस टू इंटिग्रेशन झिरो टू पाय. आता हे दिलेलं इंटिग्रेशन आहे तुम्हाला, बघा हे आहे टू, हे जे दिलेलं आहे हे आहे म्हणून बाय इक्वेशन फर्स्ट. बघा हे इक्वेशन फर्स्टमध्ये हे आय आहे, हा आय निगेटिव्ह आहे इकडे त्यांना पॉझिटिव्ह झाला म्हणून आय प्लस आय टू आय होईल. टू पाय इंटिग्रेशन टू द लिमिट झिरो टू पाय साईन एक्स डिवाइड बाय वन प्लस कॉस स्क्वेअर एक्स याला इक्वेशन सेकंड म्हणायचं. त्यानंतर पुट करायचं, कॉस एक्स इक्वल टू टी डेरिवेटिव्ह ऑफ कॉस इज मायनस साईन एक्स डी एक्स इक्वल टू डी टी. आता इथं एक्स व्हेरीज फ्रॉम झिरो टू पाय देन टी व्हेरीज फ्रॉम वन टू मायनस वन. इथं झिरोची किंमत पाच झिरो म्हणजे वन, पाच झिरो म्हणजे कॉस पाय म्हणजे मायनस वन. ते इथं हे सुरुवातीला एकच्या फॉर्ममध्ये लिमिट आहेत, फंक्शन्स करत असताना टीमध्ये जाणारे फंक्शन टी व्हेरीज फ्रॉम वन टू मायनस वन. इथं टू आय इक्वल टू टू पाय इंटिग्रेशन टू द लिमिट मायनस वन टू प्लस वन मायनस वन डिवाइड बाय वन प्लस टी स्क्वेअर टी टी या पद्धतीने आपल्याला हे इंटिग्रेशन लिहिता येईल.
सुरुवातीला पुढे झिरो, आता इथं बघा टू पाय, आय आय म्हणजे काय झाला तो आय डिवाइड केला आपण तर इथं काय राहणार, फक्त पायच राहणार आहे. याचं इंटिग्रेशन घेतलं तर ते टू इंटिग्रेशन झिरो टू वन, वन डिवाइड बाय वन प्लस टी स्क्वेअर डी टी. देअरफोर दिस इज दी इव्हन फंक्शन, हे इव्हन फंक्शन आहे. वन डिवाइड बाय वन प्लस टी स्क्वेअर हे इव्हन फंक्शन जर आलं तर ते काय लिहिणार आपण टू इंटिग्रेशन टू द लिमिट वन, वन प्लस टी स्क्वेअर डी टी. त्यानंतर यांचं इंटिग्रेशन फाईन करायचं. बघा टू पाय इंटिग्रेशन झिरो टू वन, याचं इंटिग्रेशन वन डिवाइड बाय वन प्लस टी स्क्वेअर म्हणजे याचं इंटिग्रेशन काय येईल टॅन इनव्हर्स टी द लिमिट झिरो टू वन. फायनल लिमिट म्हणजे अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट टाकायचं. टॅन टॅन इनव्हर्स वन मायनस टॅन इनव्हर्स झिरो. मग इथं टॅन इनव्हर्स वन काय, इथं टू पाय आलेला आहे. टॅन इनव्हर्स वन म्हणजे काय, पाय बाय फोर. टॅन इनव्हर्स झिरो म्हणजे काय, झिरो म्हणजे टॅनची किंमत वन कोणत्या अँगलला असते, पाय बाय फोरला. आणि टॅन इनव्हर्स झिरो म्हणजे झिरो व्हॅल्यू, टॅन इनव्हर्स टॅनची झिरो व्हॅल्यू कोणत्या अँगलला असते, तर झिरोला असते. पाय बाय फोर मायनस झिरो म्हणजे काय, पाय बाय फोर. फाय बाय फोर मल्टिप्लाइड बाय टू पाय म्हणजे काय, द वन टू, टू झा टू फोर, टू झा टू फोर म्हणजेच वन डिवाइड बाय पाय मल्टिप्लाय पाय इज पाय स्क्वेअर येईल आणि डिवाइड बाय टू. हे फायनल इंटिग्रेशन आपल्याला लक्षात सर्वांना.